आता बातमी आपण बघणार आहोत. नाशिकमध्ये डॉक्टर राजेंद्र नेहते यांच्या टीमनं एका पेशंटला अविस्मरणीय अशी दिवाळी भेट दिली आहे. नेमकी काय बघूयात रिपोर्ट. डॉक्टरांची सुरू असलेली ही धावपळ आणि तयारी एका ऑपरेशनची आहे, पण हे ऑपरेशन नेहमीसारखं नव्हतं, तर ते जरा जास्तच कठीण होतं. कारण या ऑपरेशनमध्ये डॉक्टर राजेंद्र नेहते आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी जोडला एक हात. हो, एक हात. राहुल उगले हा तरुण कारखान्यामध्ये पेपर कटिंगचं काम करत होता. लाईट गेल्यानं तिथेच बसून काहीसा विचार करत होता. अचानक लाईट आले आणि क्षणार्धात मशीन सुरू झालं आणि एका क्षणात होत्याचं नव्हतं झालं आणि राहुलचा हात तुटला. बेशुद्ध पडलेल्या राहुलच्या जखमेतून वेगानं रक्त वाहत होतं. काहीच उमजत नसलेल्या राहुलच्या सहकाऱ्यांनी त्याला डॉक्टर जपे यांच्या दवाखान्यात नेलं. देवदूतच धावून आल्यानं तातडीनं सूत्र हल्ली आणि तुटलेला पंजा घेऊन राहुलसह सगळेच जण नाशिकच्या दिशेनं रवाना झाले. लय मदत केली डॉक्टरनं, त्याला गुण आणला हाताला, मदत केली. राहुलला आवश्यकता होती ती नाशिकच्या कुशल सर्जन डॉक्टर राजेंद्र नेहते यांची. दिवाळीच्या सुट्टीवर निघालेले डॉक्टर नेहते आणि त्यांच्या पत्नी अनिता नेहते तातडीनं पुन्हा माघारी परतले आणि हॉस्पिटलमधल्या ऑपरेशन थिएटरमध्येच दाखल झाले. तसंच त्यांनी डॉक्टर हर्षद अढाव, डॉक्टर योगिता भामरे यांनाही बोलावलं आणि सुरू झालं एक अत्यंत किचकट ऑपरेशन. या धडपडीत त्यांना यश आलं आणि राहुलचा अक्षरशः तुटलेला पंजा त्यांनी नुसता जोडलाच नाही, तर तो पुन्हा जिवंत केला. एखाद्या डॉक्टरच्या आयुष्यात दिवाळीच्या निमित्ताने एवढं कुठलंच सॅटिस्फाईंग असू शकत नाही की आपण एखादा रुग्ण येतो ज्याचा हात पूर्णपणे मनगटापासून तुटला आहे आणि तो आपण जोडतो. त्या रुग्णाच्या नातेवाईकांचा, फॅमिलीचा मी विचार करतो तर मला असं जाणवतं की त्यांना यापेक्षा मोठी दिवाळी भेट कुठलीच मिळालेली नसेल आयुष्यात. सध्या डॉक्टर आणि त्यांचे सहकारी राहुलमध्ये आत्मविश्वास निर्माण करण्यासाठी धडपड करत आहेत. व्यवस्थित होईल हात, काळजी करू नको, ठीक आहे. रुग्ण डॉक्टरांना देव मानतो तो अशाच कारणामुळे. पण पैशाच्या मागे लागणाऱ्या काही डॉक्टरांनी या पेशाचं पावित्र्य धोक्यात आणलं असलं तरी अजूनही काही देवदूत धन्वंतरीच्या रूपानं आहेत आणि म्हणूनच राहुलची ही दिवाळी अंधारात जाण्यापासून राहिली. ज्या पद्धतीनं ही जटिल शस्त्रक्रिया यशस्वी झाली, राहुलचे दोन्ही तुकडे जोडले गेले आणि त्याचा हात जिवंत झाला, दिवाळी त्यांची पुन्हा प्रकाशमान झाली. व्हिडिओ जर्नलिस्ट हेमंत बागुलचा प्रशांत बाग, न्यूज 18 लोकमत, नाशिक.